राज्यातले पहिले सागरी पोलीस प्रशिक्षण केंद्र रायगड जिल्ह्यातल्या आवास इथं उभारलं जाणार आहे त्यासाठी 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. येत्या 8 दिवसात या केंद्राच्या आराखड्याचं काम पूर्ण केलं जाणार आहे तर दसऱ्याच्या मुहूर्तावर प्रशिक्षण केंद्राच्या उभारणीला सुरुवात होईल. राज्याचे अर्थमंत्री सुनील तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव पोलीस महासंचालक बांधकाम सचिवांची बैठक अलिबागमध्ये झाली त्यावेळी तटकरे बोलत होते. कोकण विभागीय पोलीस प्रशिक्षण केंद्र आणि सागरी पोलीस प्रशिक्षण केंद्र अशा 2 प्रशिक्षण केंद्राच्या उभारणीसाठी आवास मधील 84 हेक्टर जमीन संपादित करण्यात आली आहे. तर खासगी आर्किटेक्ट नेमून त्याचा 2 आपण त्या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र करणार होतो. एक नियमित पोलीस प्रशिक्षण केंद्र आणि किनारा सुरक्षा त्याच्यामध्ये टाईम बाउंड कार्यक्रम केला. 10-11 सप्टेंबरपर्यंत त्याचे आराखडे जे काही खासगी आर्किटेक्टकडनं करायचे आहेत ते करून मी पाहिन, गृहमंत्र्यांना आम्ही दाखवू आणि असे एक आज नियोजन केलं आहे की दसऱ्याच्या आसपास प्रत्यक्षातपणाने काँग्रेस